नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 18व्या दिवसाच्या अभ्यासक्रमामध्ये सेतू अभ्यासक्रमामध्ये मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आता आपल्याला 18व्या दिवसाच्या अभ्यासक्रमामध्ये अपूर्णांकावरील क्रिया याच्यामध्ये दशांश अपूर्णांकाची वजाबाकी अभ्यासायची आहे आणि आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या अपूर्णांकाचा उदाहरणं आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहेत. बघा, आपण उदाहरणं बघूया. पहिलं उदाहरण आहे, रामूच्या पेन्सिलची लांबी 10.7 सेमी, मंदारच्या पेन्सिलची लांबी 5.4 सेमी. तर रामूची पेन्सिल मंदारच्या पेन्सिलपेक्षा कितीने मोठी आहे? रामूची पेन्सिल मंदारच्या पेन्सिलपेक्षा कितीने मोठी आहे? आता कितीनं मोठी आहे हे काढण्यासाठी बघा, आपल्याला वजाबाकी केली पाहिजे. 10.7 वजा 5.4 वजाबाकी करूया. 7तनं 4 गेले, 3 दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, 10तनं 5 गेले, 5 राहिले. म्हणजे आपल्याला हे सोडवत असताना बघा, वजाबाकी करत असताना दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, पहिल्या घराखाली पहिलं घर. आता इथं एकच घरं होती, त्यामुळे काही प्रश्न नाही. आता आपल्याला उत्तर किती मिळालं? 5.7. आता इथं वजाबाकी दिलेली आहे बघा, आपण करूया वजाबाकी. काय आहे? 192.53 वजा 62.70. सोपं आहे बघा उदाहरण. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, 2 घरं आहेत, 2 घरं आहेत. 3तनं 0 गेले, 3. 5तनं 7 काही जात नाही आहेत, हातचा घेतला, 15 झाले. 15तनं 7 गेले, किती राहिले? 8. हातचा देऊन टाकला आपण. इथं 15 लिहिलं तरी चालतंय बघा, इथं कसं लिहिलंय तसं हे 15 लिहिलंय. आता इथं 2तनं 3 जात नाहीत, आपण हातचा घेतला, 12 केले, 12तनं 3 गेले, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह राहिलं, 12तनं 3 गेले, 9. हातचा देऊन टाकला बघा, परत हातचा देऊन टाकला, 9. 9तनं 7 गेले, 2 राहिले, 1 29 दशांश चिन्ह 8 3. वजाबाकी करा. ही वजाबाकी करत असताना आपण उदाहरणं घेऊया यातली. इथं खाली सोडवू आपण उदाहरणं. 76.56 वजा 12.457. इथं शून्याचं घर तयार करून घेतलं, कारण वरती 2 घरं होती, खाली 3 घरं. आपण समान घरं करून घ्यायची दशांश चिन्हाची बेरीज वजाबाकी करताना, लक्षात ठेवायचं. आता 0तनं 7 जात नाही, 10तनं 7 गेले, 3 राहिले, हातचा देऊन टाकला, 6तनं 6 गेले, 0 राहिले, 5तनं 4 गेले, 1 राहिला, दशांश चिन्हाशी दशांश चिन्ह, 6तनं 2 गेले, 4 राहिले, 7तनं 1 गेला, 6 राहिले. या पद्धतीनं पुढं दुसरं उदाहरण यातलं. 63 वजा दशांश चिन्हानंतर घरं नाहीत, मग करून घेऊया आपण, कारण पुढं 3 घरं आहेत म्हणून पुढं इथं 3 घरं करून घेतली. वजा 20 दशांश चिन्ह 124. 10तनं हातचा 0तनं 4 जात नाहीत, मग 10 केले, 10तनं 4 गेले, 6 राहिले, हातचा देऊन टाकला बघा, परत 10 केले, ह्या 10तनं हे 3 गेले, 7 राहिले, हातचा देऊन टाकला, पुन्हा 10 केले, 10तनं 2 गेले, 8 राहिले, दशांश चिन्हाशी दशांश चिन्ह, हातचा देऊन टाकला, 3तनं 1 गेला, 2 राहिले.
आता 6तनं 2 गेले 4 राहिले. 6तनं 2 गेले 4 राहिले. 42.876. आता पुढं 452 दशांशानंतर घरं नाहीत करून घेऊया, कारण पुढं 2 घरं आहेत तिथं. वजा 65.45. या पद्धतीनं वजाबाकी करूया. इथं 0 करून घेतलं, कारण 3 घराशी 3 घरं. 10तनं 5 गेले, 0तनं जात नाहीत. 10तनं 5 गेले 5 राहिले. हातचा देऊन टाकला. पुन्हा 10 झाले. 10तनं 5 गेले 5. दशांश चिन्हाशी दशांश चिन्ह. हातचा देऊन टाकला. 5 आणि 1 6 झाले. हातचा 2तनं 6 जात नाहीत पण 12 केले. 12तनं 6 गेले 6 राहिले. हातचा देऊन टाकला. पुन्हा इथं 15 झाले. 15तनं 7 गेले 8 राहिले. हातचा देऊन टाकला. अरेच्या गणितच गेले. अशा पद्धतीनं हे उदाहरणं सोडवा. आपण आणखी काही उदाहरणं, आता आपण हे एक घेऊया. 30 दशांश चिन्ह घरच नाही आहेत. 0 0 0 मी तयार करते. पुढची वजा 12.005. बघा 10तनं 5 गेले 5 राहिले. हातचा इथं देऊन टाकला. पुन्हा 10 तयार केले. हातचा घेऊन 10तनं 1 गेला 9 राहिले. हातचा देऊन टाकला. पुन्हा हातचा घेतला. 10 तयार केले. 10तनं 1 गेला 9 राहिला. झालं हे 995. आता हातचा इथं देऊन टाकला, इकडचा घेतलेला. पुन्हा 10तनं 3 गेले 7 राहिले. हातचा देऊन टाकला. 3तनं 2 गेले 1 राहिले. बघा कसं आहे आपलं वजाबाकी. इथं वजाबाकी करत असताना अतिशय काळजीपूर्वक करायची आणि हातचा मात्र इकडचा इकडं करत असताना व्यवस्थित घ्यायचा. आता पुढचं उदाहरण आहे हे. मी मधली 2 उदाहरणं घेतली नाहीत, तुम्ही सोडवा. सोपी आहेत उदाहरणं. 200.005 वजा 56.12. आता शून्याची घरं देऊन पूर्ण करायचा कोरम त्यांचा. वर जेवढी घरं आहेत तेवढी घरं करायची 0 ठेवून. 5तनं 0 गेले 5 राहिले. आता 0तनं 2 जात नाहीत. हातचे घेऊन 10 केले. 10तनं 2 गेले 8 राहिले. हातचा देऊन टाकला. पुन्हा 10 केले हातचा घेऊन. 10तनं 2 गेले 8 राहिले. हातचा इकडं द्यायचा चालतोय. दशांश चिन्हाशी दशांश चिन्ह. आता 7 झाले. 6 आणि 1 7. हातचा घेऊन 10 केले. 10तनं 7 गेले 3 राहिले. हातचा देऊन टाकला. पुन्हा 10 केले. 10तनं हे 6 गेले 4 राहिले. हातचा देऊन टाकला. 2तनं 1 गेला 1 राहिले. आता हे शेवटचं सोडवूया आपण. 108 दशांश चिन्ह 56 वजा 62 दशांश चिन्ह 87. बघा 16 झाले. 7तनं 7 जात नाही 16. 16तनं 7 गेले 9 राहिले. हातचा देऊन टाकला. 8 आणि 1 9 झाले. पुन्हा हातचा घेऊन इथं 15 तयार केले. 15तनं 9 गेले. 15तनं पुन्हा 9 गेले 6. दशांश चिन्हाशी दशांश चिन्ह. हातचा इकडं देऊन टाकायचा. 8तनं हे 3 गेले 5 राहिले. आता इथं काय हातचा आला नाही. 8तनं 3 गेले 5 राहिले. पुन्हा 10तनं 6 गेले 4 राहिले. इथं 0तनं जात नाहीत म्हणून 10 करून घेतले. आता पुढं काय झालं बघा. या 1तनं 1 गेला 0. या पद्धतीनं सोडवायचं. आता शेवटचं गणित त्यातलं लेखी सोडवूया. राजने ताशी 85.9 किमी वेगाने प्रवास करत होता. रस्त्यावर कारची वेगमर्यादा 55 किमी अशी सूचना होती. तर त्याने गाडीचा वेग कितीने कमी केल्यास वाहतुकीच्या नियमाचे पालन होईल. म्हणजे राज एवढा फास्ट चालला होता 85.9. पण
वाहतुकीच्या नियमाचं पालन करण्यासाठी काय आवश्यक होतं, तर 55 किमी ताशी गेला पाहिजे होता. मग तो किती अजून त्यानं कमी केला पाहिजे त्यांच्या नियमाप्रमाणे, तर वजाबाकी केली पाहिजे. 85.9 वजा 55.0. 55च्या पुढं काही नाही ना, त्यामुळं आपण असं केलं. पुढं 9 0 गेले 9 राहिले, 5 दशांशचिन्हाशी दशांशचिन्ह, 5 गेले 0, 8 5 गेले 3, 30.9. 30.9 उत्तर आलं आपलं. म्हणजे उत्तर लिहिताना कसं लिहायचं बघा, तर राजने गाडीचा वेग 30.9 किमी कमी केल्यास वाहतुकीच्या नियमाचे पालन होईल, असं उत्तर लिहायचं. शाब्दिक उदाहरणांचं उत्तर लिहिणं अतिशय आवश्यक असतं. पुढचं उदाहरण आहे, करिश्मा ए ठिकाणापासून बी ठिकाणापर्यंत 2,54,000 मीटर प्रवास करत आहे. त्यापैकी तिने 168.63 किमी तास पूर्ण केला. आता काय हे मीटर, मग हे आता इथं थोडंसं हे झालेलं आहे बघा. इथं ह्याचं किलोमीटरमध्ये रूपांतर करायचं. प्रवास करत आहे त्यापैकी एवढा केला आहे, तिचा एकूण प्रवास किती आहे, तर 254.000 किमी. बघा अरेच्या हां एक मिनिट, तिचा प्रवास किती आहे, 2,54,000 मीटर आहे. ह्याचं किलोमीटर करताना 1,000 भागायचं, म्हणजे 3 शून्य कमी करायची, म्हणजे 254 किलोमीटर प्रवास झाला तिचा. मग 254च्या पुढं मी 3 घरं दशांशचिन्हाची तयार करते, कारण वजाबाकीला हे आपल्याला पाहिजे. हे नसलं तरी चालते, 2च घरं आहे. हां, आता वजा 3, त्यातला प्रवास किती पूर्ण केला आहे, तर 168.63. 168.63 तिनं त्याचा म्हणजे प्रवास पूर्ण केलेला आहे, आणि म्हणून वजाबाकी करायची. अजून किती प्रवास राहिला आहे, तर बघा इथं मीटरचं किलोमीटर करणं आवश्यक आहे. 10तनं 3 गेले 7 राहिले, आजचा देऊन टाकला. पुन्हा 10तनं 7 गेले 3 राहिले, दशांशचिन्हाशी दशांशचिन्ह. पुढं 14, हातचा घेतल्यावर 14 झाले, कारण 4तनं 8 जात नाही आहेत. 14तनं 8 गेले 6 राहिले, आजचा देऊन टाकला. आता बघा 7 झाले. आता 5तनं जात नाहीत म्हणून 15 केले, 15तनं 7 गेले 8 राहिले, हातचा देऊन टाकला. 2 2 गेले 0. 86.37 किलोमीटर प्रवास करणे बाकी आहे. अशा पद्धतीनं आपण आजच्या दिवसाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे.